Hello, welcome student. In today's video, I am going to explain two broad questions on the poem A Prayer for My Daughter. And the poet is W.B. Yeats. Question is comment on its use of storm as a symbol in the poem. Question is elaborate on the poet's reason for desiring that his daughter's mind is free of hatred. Elaborate means to describe, explain the poet's reason for desiring that his daughter's mind be free of hatred. कवी कवितेमधून असं का डिस्क्राईब करतात किंवा एलॅबोरेट करतात, विस्तृतपणे सांगतायत की त्यांच्या मुलीचं माइंड हे विदाउट हेटर्ड पाहिजे, फ्री ऑफ हेटर्ड पाहिजे. म्हणजे हेटर्ड आहे किंवा तिरस्काराची भावना जी आहे माझ्या मुलीच्या मनामध्ये नसावी असं कवींना का वाटतं. लेट अस सी आन्सर. Yeats wants his daughter to possess some qualities so that she can face the future years independently with confidence. Through this poem, poet want for his daughter डिफरंट काइंड ऑफ विशेष, वेगवेगळ्या प्रकारच्या इच्छा आहेत तर त्या कवी मुलीच्यासाठी कवींना पूर्ण व्हाव्यात असा वाटतात. टू पजेस काही गोष्टी तिच्याकडे तिच्या मालकीच्या असाव्यात. सम क्वालिटीज सो दॅट शी कॅन फेस द फ्युचर इयर्स इंडिपेंडंटली विथ कॉन्फिडन्स. मग कुठल्या क्वालिटीज कवींना मुलीमध्ये असाव्यात असं वाटतं की जेणेकरून त्या क्वालिटीमुळे काय होऊ शकतं, शी कॅन लिव्ह हर लाईफ इंडिपेंडंटली विथ कॉन्फिडन्स. तिचं लाईफ ती इंडिपेंडंटली आणि विथ कॉन्फिडन्सने जगू शकते. याच्यासाठी पोएट वॉन्ट सम पजेशन फॉर हर डॉटर. इट सेज लेट हर बी गिव्हन ब्युटी. विच थिंग पोएट वॉन्ट फर्स्ट ॲट ऑल ब्युटी. पहिली गोष्ट आहे ब्युटी. Poet says that let her be given beauty, but a more important thing is that her beauty should not be of a kind which may either make her proud of her beauty or distract strangers' mind and eyes. These lines are also described in the last question also. तर बघा, कवींना ब्युटी पाहिजे आहे मुलीसाठी, बट ही नेव्हर वॉन्ट एक्सेप्शनल ब्युटी. जास्त ब्युटी कवींना नको आहे. बिकॉज इट सेज बट अ मोर इम्पॉर्टंट थिंग इज दॅट हर ब्युटी शुड नॉट बी ऑफ अ काइंड. जर ती खूपच ब्युटिफुल असेल तर तिच्याकडे कदाचित काइंडनेस नसेल असं कवी म्हणतात. ऑर मेक हर प्राऊड ऑफ हर ब्युटी, ऑर किंवा तिला तिचा ब्युटीबद्दल काय होईल, प्राऊड वाटेल, गर्व वाटेल, अभिमान वाटेल, इतकीही ब्युटी तिला नसावी. ऑर डिस्ट्रॅक्ट स्ट्रेंजर्स माइंड अँड आईज. डिस्ट्रॅक्ट म्हणजे जे स्ट्रेंजर्स माइंड असतात किंवा स्ट्रेंजर्स इसेंट्रिक काइंड ऑफ पर्सन जे असतात तर त्यांची वाईट नजर तिच्यावर पडू नये इतकंही सौंदर्य तिला नसावं असं कवी म्हणतात. दोज हुज ब्युटी इज कॅपेबल ऑफ मेकिंग देम प्राऊड कन्सिडर ब्युटी अँड एंड इन इटसेल्फ. दोज हुज ब्युटी इज कॅपेबल. मग ज्याच्याकडे ब्युटी आहे, खूप ब्युटिफुल पर्सन जर एखादी पर्सन असेल, ही शुड बी केपेबल ऑफ मेकिंग देम प्राऊड. मग तो एक प्राऊडचीच बाजू आहे, एक अभिमानाची गर्वाची ती बाजू असू शकते. ब्युटी अँड एंड इन इटसेल्फ. परंतु ब्युटी म्हणजे सर्व काही किंवा जास्तच गर्व ब्युटीबद्दल करत गेलं तर काय होऊ शकतं, एंड इन इटसेल्फ. स्वतःचा त्याच्यामध्ये काय होऊ शकतं, एंड होऊ शकतं. प्राऊड असणं म्हणजे स्वतःचं व्यक्तिमत्वाचं एंड त्या ठिकाणी होणं. द रिझल्ट इज दॅट प्राईड लीड्स टू देअर लॉसिंग नॅचरल काइंडनेस. मग व्हॉट इज द रिझल्ट ऑफ एक्सेप्शनल ब्युटी. खूपच सुंदर जर असेल तर त्यामागचा रिझल्ट काय असू शकतो, प्राईड लीड्स टू देअर लॉसिंग नॅचरल काइंडनेस. एक्सेप्शनल ब्युटी असेल तर त्या व्यक्तीमध्ये प्राईड निर्माण होतो आणि प्राईडचा परिणाम काय होतो, लॉसिंग नॅचरल काइंडनेस. तर ती जी व्यक्ती आहे तर काइंड राहत नाही, तर ती सॉफ्ट राहत नाही, तर ती कशी होती, अनकाइंड होते असं कवी म्हणतात. इन सम केसेस ऑफ दॅट हर्ड रिव्हिलिंग इंटिमसी. नेक्स्ट पॉइंट इज बिकॉज ऑफ एक्सेप्शनल ब्युटी किंवा जास्त सौंदर्य कवींना हवं आहे मुलीसाठी, परंतु अति सौंदर्य नको आहे. कारण का, रिव्हिलिंग इंटिमसी विच हेल्प्स देम टू मेक द राईट चॉईस इन लाईफ. जर
तुमची सर कोणासोबत इंटिमेसी असेल, जवळीकता असेल, जर 4-2 लोक तुमच्या जवळ येत असतील, तुमच्याशी त्यांचं रिलेशन चांगलं असेल, तर त्याचा परिणाम काय होत असतो बघा, विच हेल्प्स देम टू मेक द राईट चॉईस इन टू सम केसेस, मेक द राईट चॉईस इन लाईफ. इंटिमेसीमुळे काय होतं की राईट चॉईस ज्या आहेत तर त्या आपण घेऊ शकतो. मग कशा? इंटिमेसी म्हणजे जास्त क्लोज फ्रेंड बरोबर असेल, रिलेटिव्ह बरोबर असेल, तर चांगल्या जे चॉईस आहेत जीवनात तर ते आपण घेऊ शकतो. पण कवी म्हणतात एक्सेप्शनल ब्युटी जर असेल तुमच्याकडं तर इंटिमसी राहत नाही, आणि इंटिमसी जर राहिली नाही तर आपण चॉईस म्हणजे व्यवस्थित घेऊ शकत नाहीत. बट दोज हू हॅव एक्सेप्शनल ब्युटी आर अनेबल टू डू सो. आणि मग कवी काय म्हणतात, दोज हू हॅव एक्सेप्शनल ब्युटी, ज्याच्याकडे एक्सेप्शनल ब्युटी आहे, दोज हू आर व्हेरी ब्युटिफुल, खूपच सुंदर जर एखादी व्यक्ती असेल तर काय होऊ शकतं, आर अनेबल टू डू सो. अनेबल टू डू सो म्हणजे काय? इंटिमसी आपल्या जवळ राहत नाही, जवळीकता लोकांच्या सोबत आपली राहत नाही. वी कॅनॉट सॉल्व अवर प्रॉब्लेम इंडिपेंडंटली, आपण आपले प्रॉब्लेम स्वतः सोडू शकत नाहीत. असं कधी होऊ शकतं, जर खूप सुंदर आपण असू तर होऊ शकतं, कारण सौंदर्यामुळे इंटिमसी राहत नाही, असं कवी म्हणतायत. देन आर अनेबल टू डू सो अँड नेव्हर फाइंड अ गुड फ्रेंड इन द ट्रू सेन्स. If we are exceptionally beautiful, if we are very beautiful, तर काय होतं, we cannot identify or we cannot make a good friend in our life. आपल्या जीवनामध्ये आपण एक चांगला मित्र बनवू शकत नाही. ट्रू सेन्स, ट्रू सेन्स म्हणजे खरी जाणीव असणारा मित्र आपण बनवू शकत नाही. द ग्रेट थिंग्स अबाउट द पोएम इज दॅट इट हॅज अ स्पेसिफिक ॲज वेल ॲज जनरल ॲप्लिकेबिलिटी. एक जनरल म्हणजे एक सर्वांगीण अशा प्रकारची एक ॲप्लिकेबिलिटी, म्हणजे स्वीकारण्यासारखी ही गोष्ट आहे, सर्वांनी ही गोष्ट स्वीकारावी आणि स्वीकारण्यासारखी आहे. द ग्रेट थिंग अबाउट द पोएम, या कवितेची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती आहे, इज दॅट इट हॅज अ स्पेसिफिक, एक स्पेसिफिक विशिष्ट प्रकारचं आणि जनरल ॲप्लिकेबिलिटी, सगळ्यांनी स्वीकारावं असं थीम या पोएममध्ये आहे, असं ट्रूथ या पोएममध्ये आहे, की दॅट वी शुड नॉट हॅव व्हेरी ब्युटिफुल, आपण खूप सुंदर नसावं, सुंदर नसल्याचे पण असं असावं, कारण त्याचे काही दुष्परिणाम आहे. ॲट द सेम टाइम द पोएम मेक्स अँड इनडायरेक्ट रेफरन्स टू माउट गॉन. त्याचबरोबर ती थ्रू दिस पोएम he wanted to give a reference of indirect reference to Mount Gom, whom it's loved and yet could not win her hand. तर कवी ह्या ठिकाणी त्यांच्या एक बिलोहड होती, प्रेसी होती, तिचं नाव होतं माउट गॉन, आणि तिचंही उदाहरण कवी या ठिकाणी देत आहेत बघा, की टू माउट गॉन हुम इट्स लव्ड, तिच्यावरती माउट गॉन याच्यावरती इट्स प्रेम करत होते, अँड एट कुड नॉट विन हर हँड, तरी सुद्धा ते तिचं मन जिंकू शकले नाही किंवा ते तिला जिंकू शकलेले नाही. दिस हॅपन्स बिकॉज ऑफ ओनली एक्सेप्शनल ब्युटी, एक्सेप्शनल ब्युटीमुळे मग त्यांच्या रिलेशनमध्ये हेटर्ड म्हणजे तिरस्कार निर्माण झाला, इंटिमसी जी आहे ती त्यांच्यामध्ये राहिली नाही, अँड दॅट इज वाय देअर रिलेशन वॉज टोटली डिस्टर्ब. म्हणून कवी म्हणतात की एक्सटर्नल ब्युटिफुल आपण नसावं. द पोएट लुक्स विदिन हिमसेल्फ अँड फाइंड्स दॅट देअर इज हेटर्ड इनसाइड. देन व्हॉट हॅपन्स, पोएट लिक्स विदिन हिमसेल्फ, स्वतःच्या आत, स्वतःच्या अंतर्गत कवी डोकावून पाहतात, आणि मग त्यांना तिथं शोधते दॅट देअर इज हेटर्ड इनसाइड. दोज हू इज ब्युटिफुल, दोज हू इज मोर ब्युटिफुल, एक्सेप्शनल ब्युटी ज्याच्याकडं आहे त्याच्या हृदयामध्ये हेटर्ड असतं. हेटर्ड म्हणजे काय, सिरियस तिरस्कार त्याच्या मनामध्ये असतो. ही थिंक्स दॅट हेटर्ड किल्स इनोसन्स. आणि बिकॉज ऑफ हेटर्ड व्हॉट हॅपन्स, बिकॉज ऑफ हेटर्स किल्स इनोसन्स. जर तुमच्यामध्ये तिरस्कार असेल तर तुमच्यामध्ये इनोसन्स दिसूनच येत नाही, तुम्ही इनोसन्स आहात हे तुमच्यामध्ये दिसूनच येत नाही. अँड विशेष दॅट इज डॉटर शुड नॉट हार्बर हेटर, अँड दॅट इज वाय पोएट नेव्हर वॉन्ट हेटर्ड इन हिज डॉटर्स माइंड. कवीला त्यांच्या मुलीच्या मनामध्ये तिरस्कार नसावा असं वाटतं. ही ओनली थिंक्स दॅट माय डॉटर शुड बी ब्युटिफुल अँड ही शुड बी काइंड.
अँड विदाउट हेटेड. ती काइंड असली पाहिजे, इनोसन्स असली पाहिजे, इनोसंट असली पाहिजे, आणि हेटेड तिच्यामध्ये नसलं पाहिजे. इट वॉज बिकॉज ऑफ दिस अनहोलसम पेंट ऑफ द माइंड दॅट Maud married a fool. And he is also giving us one example of Maud. She was a beautiful lady and she was the beloved of W.B. Yeats. But what happened? Because of exceptional beauty, she married with a fool. खूप सौंदर्य असल्यामुळं ती चांगला विचार करू शकली नाही, किंवा काइंडनेस तिच्यामध्ये नव्हता, इनोसंट तिच्यामध्ये नव्हता. शी कॅनॉट अंडरस्टँड इच वन. प्रत्येकाला ती समजून घेऊ शकत नव्हती. दॅट इज वाय शी मॅरिड ए फूल. आणि खूप सुंदर असल्यामुळं कोणाचा विचार न घेणं, कोणाच्या मताचा विचार न करणं, आणि त्यामुळं तिने काय केलं, एक फुल म्हणजे मूर्खाशी लग्न केलं, असं कवी आपल्याला सांगतायत. The poet wished that his daughter should not cultivate a fanatic intellect. And poet never want her daughter a fanatic intellect. फ्रॅनॅटिक इंटेलेक्ट म्हणजे काय? अशा प्रकारचं इंटेलेक्ट की ते इंटेलेक्ट काय सांगतं की माय ओपिनियन इज ट्रू, माय सेल्फ इज व्हेरी स्मार्टर दॅन अदर. मी दुसऱ्यापेक्षा खूप स्मार्ट आहे. आय एम व्हेरी रिअल. माय स्टेटमेंट इज रिअल. माझंच खरं आहे, अशी म्हणणारे जी व्यक्ती असते तर तिचं बुद्धिमत्ता ही कशी असते? फ्रॅनॅटिक असते. म्हणजे त्याला आपण काय म्हणतो? अतिशहाणा. अतिशहाणं अशी पण बुद्धिमत्ता असू नये, असं कवी म्हणतात. ही थिंक्स दॅट हिज डॉटर कॅन रिमेन इनोसंट इफ शी इज फ्री फ्रॉम हेटर्ड अँड इंटेलेक्च्युअल फॅन्टॅसिझम. आणि मग कवींना त्यांच्या मुलीसाठी सौंदर्य पण पाहिजे. शी शुड बी ब्युटिफुल, शी शुड बी इंटेलिजंट, पण ही नेव्हर वॉन्ट हर डॉटर एक्सेप्शनली ब्युटिफुल अँड इंटेलेक्च्युअल. हेटर्ड इंटेलेक्च्युअल, खूपच सुंदर आणि स्वतःबद्दल गर्व निर्माण होईल इतकी बुद्धिमत्ता माझ्या मुलीमध्ये नसावी, असं कवींना वाटतं. द इनोसन्स इज सेल्फ डिलायटिंग. व्हॉट आर द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ इनोसन्स? इफ वी हॅव इनोसन्स, जर आपल्याकडे इनोसन्स असेल तर विच आर द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ इनोसन्स? द सेल्फ डिलायटिंग. if we are delighting, if we are innocent, then we can have a quality of self delighting. म्हणजे आपण स्वतःचा आनंद निर्माण करू शकतो. सेल्फ अपीजिंग. सेल्फ अपीजिंग, स्वतःचं आपण इव्हॅल्युएशन करू शकतो. स्वतःचं आपण मूल्यमापन करू शकतो की आपण काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे. विच इज बेटर अँड विच इज नॉट बेटर. हे स्वयं मूल्यमापन त्याला आपण म्हणतो, म्हणजे सेल्फ अपीजिंग. इफ वी हॅव इनोसन्स, जर आपल्याकडे इनोसन्स असेल तर सेल्फ डिलायटिंग, स्वतःला आपल्याला आनंद घेता येतो. सेल्फ अपीजिंग अँड सेल्फ अप्रायटिंग. सेल्फ अप्रायटिंग म्हणजे काय? की म्हणजे भीती वगैरे, एक प्रकारची भीती, वाईट गोष्टीची भीती जी असते, किंवा वाईट कर्म करू नये अशी भीती जी आहे, तर ती आपल्या मनामध्ये कायम असते. कधी? इफ वी हॅव अ क्वालिटी ऑफ इनोसन्स. The poet's last wish is that his daughter should be marry a person of aristocratic family. Then he want her daughter should be married with aristocratic bride. एक सुंदर ब्राईड, एका सुंदर श्रीमंत अशा व्यक्तीबरोबर माझ्या मुलीनं लग्न करावं, अशी ही कवींची इच्छा आहे. बट दॅट ब्राईड शुड बी, तर तो जो वर आहे तर तो कसा असला पाहिजे? ॲरिस्टोक्रॅटिक फॅमिलीमधला तो जो मुलगा आहे तर तो कसा असला पाहिजे? हु मे टेक हर टू होम. ती अशा घरी माझी मुलगी गेली पाहिजे फेअर ट्रॅडिशन अँड सिरेमनी फिल द ॲटमॉस्फिअर. ट्रॅडिशन मीन्स फेअर डिफरंट काइंड ऑफ फेस्टिवल्स शुड बी सिलेब्रेट. सगळ्या प्रकारचे सण समारंभ असतील, ते त्या ठिकाणी फंक्शन असतील तर ते त्या ठिकाणी रिच्युअल्स असतील, धार्मिक विधी असतील तर त्या ठिकाणी पार पडले पाहिजे. अँड फिल द ॲटमॉस्फिअर, आणि ॲटमॉस्फिअर शुड बी फ्रेश अँड फाईन. त्या घरातलं वातावरण हे कसं असलं पाहिजे? फ्रेश असलं पाहिजे, फाईन असलं पाहिजे, असं कवींना वाटतंय. मीन्स ही वॉन्ट्स ऑल दीज थिंग फॉर हर डॉटर. ह्या सगळ्या गोष्टी कवींना मुलीसाठी हव्या आहेत. मीन्स ही वॉच ईच अँड एव्हरीथिंग फॉर हर डॉटर. प्रत्येक गोष्ट मुलीसाठी हवी आहे कवींना, बट फॉर बेटर पर्पज. चांगल्या गोष्टीसाठी कवींना सगळ्या गोष्टी मुलीसाठी काय आहेत? हव्या आहेत. इन दिस वे, दिस इज द एक्सप्लेनेशन ऑफ द क्वेश्चन. एलॅबोरेट ऑन द पोएट्स रिझन फॉर डिझायरिंग दॅट हिज डॉटर्स माइंड बी फ्री ऑफ हेटर्ड. मुलीचं म्हणे फ्री ऑफ हेटर्ड असलं पाहिजे. का?
तर फ्री ऑफ हेटर जर ती असेल तर तिच्यामध्ये इनोसन्स असेल. इनोसन्स जर तिच्यामध्ये असेल तर शी शुड बिकम काइंड, काम, पीसफुल, इन हर लाईफ हेल्पफुल, आणि त्याचबरोबर ती सेल्फ डिलायटिंग, सेल्फ अपीजिंग, सेल्फ अप्रायटिंग ती तिच्या आयुष्यामध्ये बनू शकते. इन दिस वे दिस इज द आन्सर ऑफ द question. Question is very important for the purpose of examination. Now let us see another question. तर दुसरा प्रश्न बघा कोणता आहे. कॉमेंट ऑन इट्स यूज ऑफ द स्टॉर्म ॲज अ सिम्बल इन द पोएम. तर कवीनं कवितेमध्ये व्हेन द पोएम स्टार्ट ॲट दॅट टाइम द ॲटमॉस्फिअर इज ऑफ स्टॉर्म. स्टॉर्म म्हणजे काय, वादळ. जेव्हा कविता स्टार्ट होते त्यावेळेला कवितेचं जे ॲटमॉस्फिअर आहे तर ॲटमॉस्फिअर जे आहे तर देअर इज अ स्टॉर्म इन द ॲटमॉस्फिअर. वादळ आहे सगळीकडं, आणि कवीनं ते स्टॉर्म जे आहे तर ते एक सिम्बॉल म्हणून, प्रतीक म्हणून या कवितेमध्ये घेतलेलं आहे बघा. मग त्याच्यावरती तुम्हाला काय करायचंय, कमेंट करायची. ते बघा, इट्स अ प्रेयर फॉर माय डॉटर प्रेझेंट्स द इमेज ऑफ अ चाइल्ड who sleeps soundly through a thunderous storm. When the poem starts, poet says that his daughter was sleeping in the cradle. त्यांची मुलगी जी आहे तर ती पाळण्यामध्ये झोपलेली आहे. Who sleeps soundly, अतिशय पीसफुली ती झोपलेली आहे. थ्रू अ थंडरस स्टॉर्म, आणि बाहेर स्टॉर्म चालू आहे, विजांचा कडकडाट चालू आहे, आणि अशा वातावरणामध्ये मुलगी काय करलेली आहे, पाळण्यात झोपलेली आहे. आणि कवी मग त्या मुलीसाठी प्रे करतायत. तर का बरं असं स्ट्रॉमचं वातावरण घेतलंय किंवा स्ट्रॉम ॲटमॉस्फिअर असं कवीनी का म्हटलंय पोएम मध्ये, तर त्याचं वर्णन आपल्याला ह्या आन्सर मध्ये करायचंय बघा. अ प्रेयर फॉर माय डॉटर इज अ रिफ्लेक्शन ऑफ द पोएट्स लव फॉर हिज डॉटर. फर्स्ट ॲट ऑल, दिस इज अ पोएम फॉर अ पोएट्स लव फॉर अर डॉटर. मुलीच्या प्रेमाप्रित्यर्थ कवींनी ही कविता लिहिलेली आहे. इट इज ऑल्सो अबाउट सर्व्हाइंग द टर्मॉइल ऑफ द कंटेम्पररी वर्ल्ड. आता स्टॉर्म असं म्हटलंय, स्टॉर्म म्हणजे काय, वादळ. तर कवीने स्टॉर्म का घेतलं ह्या पोएम मध्ये, बिकॉज देअर कंडिशन, त्यांच्या ज्या नेशनची कंडिशन होती ॲट दॅट टाइम, दॅट कंडिशन वॉज ऑफ नेशन वॉज नॉट व्हेरी गुड. तर कंडिशन कशी होती बघा त्या नेशनची, टर्माईल ऑफ दिस कंटेम्पररी वर्ल्ड. त्या काळची त्यांची जी नेशन मधली पॉलिटिक्स होतं तर त्या ठिकाणी टर्माईल म्हणजे संपूर्णपणे गोंधळ होता. कंटेम्पररी वर्ल्ड, समकालीन. ज्या वेळेला पोएम लिही त्यावेळेला त्यांच्या पॉलिटिक्समध्ये, नेशनमध्ये संपूर्णपणे काय होता, टर्माईल म्हणजे गोंधळ होता. Here passions have been separated from reason. The setting of the poem is unspecified. सेटिंग ऑफ द पोएम, तर कवितेची जी सेटिंग आहे, सेटिंग म्हणजे काय, तर कविता जेव्हा लिहिली कवींनी तर त्यावेळेस ॲटमॉस्फिअर कसं होतं, प्लेस कोणती होती, टाइम कोणता होता, पीपल कसे होते, त्यांचे जस्चर, हावभाव कसे होते, तर त्याला आपण सेटिंग असं म्हणतो. मग दॅट सेटिंग वॉज नॉट स्पेसिफाईड, अनस्पेसिफिक. म्हणजे कंडिशन जी होती तर ती थोडी विचलित, गोंधळाची अवस्था असणारीच होती. आणि मग तशा अवस्थेमध्ये आपल्या मुलीला कसं मिळावं, काय असावं तिच्याकडं, कोणतं गुण असावेत, असं कवी कवितेमध्ये काय करतात, प्रे करतात. म्हणून द स्पीकर इज द पोएट हिमसेल्फ टॉकिंग टू हिज डॉटर, आणि हिज डॉटर इज अन इन्फॅन्ट. डॉटर एक छोटी बाळ आहे, ते जन्मलेलं, नुकतंच जन्मलेलं. अँड पोएट इज स्पीकिंग विथ हर डॉटर, त्यांच्या मुलीबरोबर ते बोलत आहे. द टोन इज ग्लुमी, कवी बोलत असताना टोन ग्लुमी आहे, सिरियस आहे. का बरं टोन ग्लुमी आणि सिरियस आहे, बिकॉज ॲट दॅट टाइम देअर नेशन, त्यांचं जे राष्ट्र होतं, दॅट वॉज नॉट गुड. ॲटमॉस्फिअर ऑफ द नेशन वॉज नॉट व्हेरी गुड. राष्ट्रातलं वातावरण हे चांगलं नव्हतं. देअर वॉज अ पॉलिटिकल टर्माईल इन द ॲटमॉस्फिअर, राजकीय गोंधळ त्या अवस्थेमध्ये चालू होता. अँड दॅट इज वाय पोएट इज व्हेरी केअरफुल अबाउट हर डॉटर, अँड दॅट इज वाय हिज टोन इज ग्लुमी. प्रिकॅरियस, प्रिकॅरियस म्हणजे अनिश्चित, डेफिनिट नसणं, अनिश्चित असं, अनिश्चितपणे कवी बोलतायत. अँड फ्रायटनिंग, पोएट इज फ्रायटन, घाबरलेले कवी आहेत. ॲज वेल ॲज डायडॅक्टिक, त्याचबरोबर ती
डायडॅक्टिक म्हणजे या कवितेतून त्यांना काय करायचंय, एक प्रकारचं उपदेश सुद्धा या कवितेतून कवींना द्यायचा आहे. द पोएम ओपन्स विथ अ डिस्क्रिप्शन ऑफ द स्पीकर. पोएम कशी ओपन होते, व्हेन पोएम स्टार्ट ॲट दॅट टाइम पोएट इज स्पीकिंग. कवी काय करत आहेत, स्पीकिंग करत आहेत. ही इज प्रेइंग, ते परमेश्वराकडे प्रार्थना करत आहेत. फॉर हिज इनोसंट इन्फंट डॉटर, त्यांची डॉटर ही इनोसंट आहे, इनोसंट आहे, आणि त्याच्यासाठी कवी काय करत आहेत, प्रे करत आहेत, प्रे करतायत. देन द पोएम innocent infant daughter and lying in the middle of a storm, and the name of her daughter is Anne, त्यांच्या मुलीचं नाव ॲन आहे, आणि शी इज लाईंग इन द मिडल ऑफ अ स्टॉर्म. मिडल ऑफ अ स्टॉर्म म्हणजे काय, म्हणजे स्टॉर्म म्हणजे वादळ, वादळाच्या मध्यभागी नाही, तर त्यांची मुलगी कुठे झोपलेली आहे, पाळण्यामध्ये झोपलेली आहे. मिडल ऑफ अ स्टॉर्म, हावलिंग अँड हाफ हीड. हावलिंग, हावलिंग म्हणजे शी इज क्राईंग, म्हणजे पाळण्यात ती थोडंसं ओरडत आहे किंवा आवाज काढत आहे. अँड हाफ हाईड, हाफ हाईड म्हणजे तिचं अर्ध अंग तिच्या अंगावरती झाकण टाकलेलं आहे. अशी ती मुलगी काय झालेली आहे, पाळण्यात झोपलेली आहे. जसं की स्टॉर्म मध्ये पण कसं ॲटमॉस्फिअर असतं, सगळीकडे आरडाओरडा असतो, गोंधळ असतो. इन दॅट वे कवींनी स्टॉर्मचं सिम्बॉल या ठिकाणी मुलीसाठी पण यूज केलेला आहे. द पोएट demonstrate his feelings through the use of symbols of feathers. And here he wanted to express his feeling through the use of symbols of weather. वेदर म्हणजे काय, हवामान किंवा ॲटमॉस्फिअर. हे कसं असतं, अचानक काम शांत असतं, अचानक डेंजरस असतं, थंडरस असतं. इन दॅट वे ही इज डिस्क्रायबिंग हर डॉटर अँड व्हेदर. डॉटर आणि व्हेदर यांचं वर्णन कवी सिम्बलच्या माध्यमातून करतायत. द न्यूबॉर्न बेबी गर्ल इज स्लीपिंग. नवीन जन्मलेली मुलगी ही काय आहे, झोपलेली आहे. अंडर दी स्क्रॅडल हुड अँड कव्हर लीड, पाळण्यामध्ये आणि कव्हर लीड, अंगावर झाकण तिच्या टाकलेलं आहे आणि ती झोपलेली आहे. इम्प्लाइंग द इनोसन्स मीन्स दॅट पिक्चर वॉज टोटली इनोसंट. बाळ शांतपणे झोपलेलं आहे, ते चित्र आपल्याला कसं दिसतं, इनोसंट दिसतं, निष्पाप दिसतं. तीच इमेज कवी ह्या ठिकाणी पण म्हणतात. इम्प्लाइंग द इनोसन्स अँड व्हल्नरॅबिलिटी. व्हर्नॅबिलिटी म्हणजे काय, अनप्रोटेक्टेड. हिअर पोएट ऑलवेज थिंक अबाउट हर डॉटर अँड हर प्रोटेक्शन. तर हिअर ही वॉन्टेड टू टेल अस दॅट हर डॉटर इज अनप्रोटेक्टेड इन दिस वर्ल्ड. त्यांच्या त्या जगामध्ये ॲट दॅट टाइम देअर डॉटर इज अनप्रोटेक्टेड असं कवी म्हणतायत. ऑफ अँड दो द एक्सटर्नल वर्ल्ड इज व्हायलंट शी इज प्रोटेक्टेड फ्रॉम इट. एक्सटर्नल वर्ल्ड म्हणजे काय, बाहेरचं जग, म्हणजेच त्या काळची त्यांच्या देशात असणारी पॉलिटिकल कंडिशन जी होती तर ती व्हायलंट होती, हिंसक होती. बट पोएट थिंक दॅट माय डॉटर इज प्रोटेक्टेड फ्रॉम इट. माझी मुलगी ही त्या व्हायलंट पासून, स्टॉर्म पासून प्रोटेक्टेड कुठं आहे, पाळण्यामध्ये आहे, आणि ती अशीच प्रोटेक्टेड असावी असं कवींना वाटतं. द स्टॉर्म इज अ मेटॅफॉर फॉर द आयरिश पीपल स्ट्रगल. स्टॉर्म म्हणजे काय, वादळ. कोणतं वादळ, या ठिकाणी स्टॉर्मला कवीनं स्टॉर्म कशाला म्हटले, आयरिश पीपल स्ट्रगल. आयरिश पीपल फ्रीडमसाठी किंवा स्वातंत्र्यासाठी किंवा खूप स्ट्रगल ते करत होते, आणि ते स्ट्रगल म्हणजेच काय आहे, तर या ठिकाणी स्टॉर्म आहे. फॉर देअर इंडिपेंडन्स. आयरिश पीपल त्यांच्या इंडिपेंडन्ससाठी जे काही स्ट्रगल करत होते, दॅट वॉज ऑल्सो अ काइंड ऑफ स्टॉर्म. ते पण एक प्रकारचं वादळच होतं. अँड इन दॅट स्टॉर्म पोएट वॉन्ट हर डॉटर शुड बी प्रोटेक्टेड. अशा या वादळात माझ्या मुलीनं प्रोटेक्टेड असावं असं कवींना वाटतं. विच वॉज अन अनसर्टन पॉलिटिकल सिच्युएशन इन इट्स डेज. इट्स डेज म्हणजे काय, ज्या वेळेला WB यांचा कालखंड होता, ॲट दॅट टाइम व्हॉट वॉज पॉलिटिकल सिच्युएशन वॉज अनसर्टन. Political situation was not certain. There was a different kind of opposition in the politics. He further presents the situation of the storm with roof leveling wind. आणि त्याचबरोबर ती स्टॉर्मचं डिस्क्रिप्शन ते करतायत कसं, रूप लेव्हलिंग विंड. रूप लेव्हलिंग विंड म्हणजे काय, छपरापर्यंत आलेलं
वादळ असं ते पॉलिटिकल सिच्युएशनला, त्यावेळेच्या पॉलिटिकल सिच्युएशनला म्हणतायत, रिप्रेझेंटिंग अ टर्ब्युलन्स. आणि छपरापर्यंत आलेलं वादळ म्हणजे काय की ते टर्ब्युलन्स. टर्ब्युलन्स म्हणजे काय, अशांतता. म्हणजे पॉलिटिकल सिच्युएशन ही व्हायलन्स असल्यामुळं त्यांच्या आयर्लंडमध्ये काय होतं, अशांतता होती. इन द मिडस्ट ऑफ विच द पोएट हॅज वॉक्ड अँड प्रेड फॉर दिस यंग चाइल्ड अँड आवर. मग अशा या वातावरणामध्ये पॉलिटिकल व्हायलन्स त्या ठिकाणी आहे, सगळीकडे अशांतता आहे. अँड इन दॅट सिच्युएशन पोएट इज प्रेइंग फॉर हर डॉटर. मुलीसाठी ते प्रार्थना करत आहेत. फॉर हर यंग चाइल्ड अँड इन्फंट. इंटेन्स अँड थ्रेटिंग फोर्सेस सराउंडेड हर लाईक अ फ्लुडेड स्ट्रीम. इंटेन्स अँड थ्रेटिंग फोर्सेस. मग त्यावेळेचे पॉलिटिकल व्हायलन्स असेल, पॉलिटिकल स्ट्रगल असेल, तर त्यामुळे त्या ठिकाणी जे काही फोर्सेस होते, आजूबाजूला सराउंडिंग असणाऱ्या ज्या काही फोर्सेस होते, तर ते कसे होते, लाईक अ फ्लुडेड स्ट्रीम. फ्लुडेड स्ट्रीम म्हणजे जसं एखादा ओढा गच्च भरून वाहतो, नदीला पूर येतो. इन दिस वे देर ॲट दॅट टाइम द पॉलिटिकल कंडिशन वॉज लाईक दिस, अ फ्लुडेड स्ट्रीम सारखी कंडिशन त्यावेळेला आयर्लंडमध्ये होते. द पोएट सिम्बॉलायझेस द सी दस आउट ऑफ द मर्डरस इनोसन्स. आणि असंच मग पोएट त्याबरोबर ती सी, सी म्हणजे काय, समुद्र. समुद्राला पण या ठिकाणी तो एक प्रतिकात्मक स्वरूपामध्ये वापरतोय बघा, आउट ऑफ द मर्डरस इनोसन्स. सी, सी बघा कसा वाटतो आपल्याला, इनोसंट वाटतो समुद्र, शांत वाटतो, काम वाटतो. पण जर तो खवळला तर त्याच्यामध्ये कोणता गुण येऊ शकतो, मर्डरस. मर्डरस म्हणजे खुनी किंवा एक असं डेंजरस अशा प्रकारची क्वालिटी सुद्धा समुद्रामध्ये असू शकते. मग त्याला म्हणून कवी काय म्हणतात, द पोएट सिम्बॉलायझेस द सी दस आउट ऑफ द मर्डरस इनोसन्स. मर्डरर इनोसन्स म्हणजे काय, इनोसंट आहे सी, परंतु तो जर खवळला तर तो मर्डरस पण होऊ शकतो, असं कवी म्हणतात. नाऊ लेट अस सी नेक्स्ट एक्सप्लेनेशन. The sea, despite his, the sea, the sea, despite his apprehensions, apprehensions म्हणजे काय, भीती. Despite his apprehensions for his child in this turbulent world. आणि कवींना काय आहे, हे जे ट्रिब्युलंट वर्ड आहे, अशांत असं जे जग आहे, तर त्या जगामध्ये कवींना काय वाटते की एक भीती वाटते. अप्रिहेन्शन्स म्हणजे एक भीती वाटते कवींना आपल्या मुलीसाठी. ही इज होपफुल फॉर हर. आणि कवींना तिच्याबद्दल खूप साऱ्या आशा त्यांच्या मनामध्ये आहे. द स्टॉर्म बॉर्न ऑन द अटलांटिक ओशन इज एम्ब्लेमॅटिक ऑफ द लार्जर व्हायलन्स ऑफ द आयरिश वॉर ऑफ इंडिपेंडन्स. तर एम्ब्लेमॅटिक म्हणजे काय, प्रतिकात्मक. त्याचबरोबर ती द स्टॉर्म बॉर्न ऑन द अटलांटिक ओशन, जे अटलांटिक ओशनवरचं जे स्टॉर्म असतं, वादळ होतं, तर त्याचंही रूपक किंवा त्याचंही एक इमेज, कल्पना कवीनं या पोएममध्ये घेतलेली आहे, प्रतिकात्मक स्वरूपामध्ये. की त्या ठिकाणी जसं वादळ येतं, तर ते वादळ जसं अटलांटिक महासागरामध्ये, तर ते कसं असतं, व्हायलन्स निर्माण करत असतं, इन दॅट वे ऑफ द आयरिश वॉर ऑफ इंडिपेंडन्स. आणि आयरिश वॉर किंवा आयरिशचं जे वॉर होतं, त्या ठिकाणी सुद्धा स्वातंत्र्यासाठी काय झालेल्या होत्या, तर खूप सगळं स्टॉर्म निर्माण झालेलं होतं. द एक्सटर्नल अनरेस्ट इज कॉन्क्रिटायझेशन ऑफ द पोएट्स इंटरनल ट्रॉमा. अँड थ्रू दिस पोएम ही वॉन्टेड टू एक्सप्लेन द इंटरनल सॅडनेस, इंटरनल अनहॅपीनेस. कवीच्या मनातलं जे दुःख आहे, तर ते कवी या ठिकाणी काय करतायत, वर्णन करतायत. द इमेज ऑफ द चाइल्ड स्लीपिंग इनोसंटली बाय द हॅस्टिक. त्याचबरोबर ती बाळ जे झोपलेलं आहे शांतपणे, इनोसंटली निष्पापपणे, बाय द हायस्टिक व्होकॅटिव्हली. व्होकॅटिव्हली म्हणजे काय, तर आठवणी, मागच्या ज्या आठवणी आहेत. आणि हायस्टिक म्हणजे काय, गंजी, गवताची जी गंजी असते, तर ते गवताची गंजी. आणि मागच्या आठवणी कोणाच्या असतील ह्या, तर ख्राइस्ट, येशू ख्रिस्त यांच्या ज्या काही गवताची गंजी असेल किंवा ते झोपलेले वगैरे, त्यांच्या ज्या काही आठवणी आहेत, त्याही कवितेमधून कवी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत. त्यांचं बाळ
इन्फंट, जसं लहान छोटं बाळ आहे, तसंच येशू ख्रिस्तांच्याही काही स्मरण गोष्टी त्यांना या ठिकाणी स्मरणात येत आहेत. अपार्ट फ्रॉम द वूड अराउंड लेडी ग्रॅगरीज इस्टेट, नथिंग सीम्स टू बार द इंटेन्सिटी ऑफ द स्ट्रॉम. त्याचबरोबर ती लेडी ग्रॅगरीज was a very rich woman. She was very rich. Though what happens, nothing seems to bar the intensity of the storm. Storm म्हणजे वूडमध्ये जेव्हा स्टॉर्म निर्माण झालं, वादळ निर्माण झालं, लेडी क्रॅगरी वॉज व्हेरी रिच, शी वॉज व्हेरी फेमस, पण तरी सुद्धा स्टॉर्मच्या इंटेन्सिटीमुळे तिचं काय झालेलं होतं, नुकसान झालेलं होतं, असं कवी म्हणतात. इन दॅट वे ही वॉन्टेड टू टेल अस द answer of the question, comment on its use of storm as a symbol in the poem. स्टॉर्मला सिंबल म्हणून कवीनं कसं वापर केलाय किंवा कशी वेगवेगळे उदाहरणं कवीनं या कवितेतून देण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर त्याचं उत्तर या कवितेमध्ये, या प्रश्नामधून कवीनं देण्याचा प्रयत्न केलाय. नाव इन दिस वे दिस इज अबाउट द आन्सर. In the next video we will see some question on the resume writing and email writing. Okay, thank you. If you like my video, please like, share and subscribe.